विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम पेटलेला आहे। आता आपण पाहिलं तर आज 9 तारीख आहे आणि अवघे आता 11 दिवस प्रत्यक्ष निवडणुकीला राहिलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर कणकवली विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेत असताना आज आपण पोहोचलो आहोत वैभवडी तालुक्यातल्या उंबर्डे या गावी। उंबर्डे या गावात आपण आज आलेलो असताना येथील ग्रामस्थांच्या मनात नेमकं काय आहे आपण जर पाहिलं तर कणकवली विधानसभा मतदारसंघात जी लढत होते आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी म्हणजे थेट नितेश राणे यांच्या विरोधात संदेश पारकर यांचं आव्हान आहे आणि हे आव्हान कशा पद्धतीने येथील मतदारांना काय वाटतंय, कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे, कोणाचा इथला माहोल आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज आपण पोहोचलो आहोत उंबर्डे ते उंबर्ड्यातील ग्रामस्थांच्या मतदारांच्या नेमक्या भावना प्रतिक्रिया काय आहेत हे आपण जाणून घेणार। चला तर पाहूयात आपण नेमकं उंबर्डेवासियांना काय वाटतंय या निवडणुकीबाबत। आपण दुकानात आलो ते दुकानाचे मालक आहेत। काय सांगाल, विधानसभा निवडणूक आता सुरू आहे, कणकवली विधानसभेतून नितेश राणे आणि संदेश पारकर आहेत, काय सांगाल? पांढऱ्या शर्माला बघा, त्यांच्याजवळ जाऊ सगळ्यात व्यवस्थित मला काय ज्याच्यावरती बोलायचं ते सगळं बोलतील। तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीत काय मुद्दे असायला? आता काय बोलू नाही शकत। कोणाचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं सरकार येईल, महायुतीचं सरकार येईल, कोणाचं वाटतंय? हे काय आपला शिवसेना आपलं उद्धव ठाकरेचं आहे ना। इथे आमदार कोण येईल? नितेश राणे ते आपले संदेश पारकरच येणार। आमदार नितेश राणे 2 टर्म या 2 वेळा त्यांना निवडून काढला, आम्ही व्यवस्थित काढला त्यांना, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, चांगलं केलं त्यांनी। आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये सगळा थोडा आता का नितेश राणे निवडून येणार नाही असं का वाटतंय? वाटते म्हणजे काय ते सगळे काय जरा वातावरण जरा गरम केलं। आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार यापूर्वी होतं, त्यानंतर महायुतीचं सरकार आलं, आता महाविकास आघाडीचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं? महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर नेमकं काय व्हायला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला? ते काय महागाई मिळाय, नोकरी धंदा असा काय मिळायला पाहिजे असं लोकांना। काय हे ते आहेच नाही ना, दुनियाची महागाई वाढली। आणि काय व्हायला पाहिजे? काय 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 बाकी विकास कामं काय काय असतील ते बाकीचे ते असं व्हायला पाहिजे। महाविकास आघाडी सरकारकडून कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतंय आपल्याला? आपले काय उदय ठाकरे। सांगाल, आपण जर इथे बघितलात तर कणकवली विधानसभेत नितेश राणे आहेत, महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार विजयी होईल, कोणाचा जोर आहे ते? आमच्या मुस्लिम समाजमध्ये कसं आहे की आजपर्यंत आम्ही भाजपबरोबर होतो, पण आज रोजी नितेश राणे आमच्या धर्माविरुद्ध इस्लामच्या विरुद्ध बोलणं चालू केलं, त्यामुळं आम्ही सगळं हा मुस्लिम समाज पूर्ण आम्ही शिवसेनेची पाठी आहे। कारण आज तो धर्माविषयावर बोलायला लागला आहे आणि महाआघाडीला आम्ही पूर्ण आमचे मुस्लिम समाज पूर्ण मिळून आम्ही मुस्लिम समाज पूर्ण महाआघाडीला आम्ही मतदान करणार आहे आणि त्यांनाच आम्ही निवडून देणार आहे। तुम्ही मुस्लिम समाजाला मतदान करणार म्हणत असाल, पण मुस्लिम समाजाचं तुमचे बंदेल नवाज खानी म्हणून हे उमेदवार आहे, ते देखील मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्यांना का मतदान करणार नाही? त्यांना नाही, कारण ते खास नारायण राणेचेच माणूस आहेत आणि त्यांनी फक्त मुस्लिम समाजाचे मतदान खाण्यासाठी उभे केलेले आहे। बरोबर, त्यांनी फक्त आम्ही सगळे जाणतो की तो का उभा राहिला आहे, तो स्वतःच्या मनाने उभा राहिला आहे, त्याला खरं मुस्लिम समाजाचे मतदान हे नितेश राणेंना मिळणार नाही म्हणून नितेश राणेंनी त्यांना उभे केलेलं आहे। म्हणून त्यामुळे आम्ही तो या खनीला एकही मतदान आमच्या गावामधून जाणार नाही, आम्हाला सर्वांना माहीत आहे। खाणी तुमच्या गावी आले होते का? नाही, खनी आमच्या गावी अजून आलेले नाहीत, पण त्यांचा प्रचार चालू आहे, त्यांची गाडी येते आणि गाडीवरून प्रचार चालू आहे आमच्या गावी। ती जर बघितलं तर त्यांच्याही आपण प्रचाराचे मुद्दे जे आहेत की जे मुस्लिम समाजावरती टीका करतात, आमच्या धर्मावरती जे टीका करतात, त्यांच्या विरोधात मी लढा देतो, त्यासाठी समाज बांधवांनी साथ द्यावी असं त्यांचं आव्हान आहे। त्याकडे कसं पाहताय? त्याकडे एवढंच आहे की ते त्यांना फक्त बोलायला लावले। नितेश राणेंनी खुद सांगितलं की माझ्या विरोधात तू बोलायचं तरच ते मतदान, जर मुस्लिम समाजाचे मतदान तुला जर गेले ती मेकतर्फे येऊ शकतो। त्यामुळं आम्हाला माहीत आहे की हा जो उभा राहिला आहे फक्त मुस्लिम समाजाचा आणि तो खास नितेश राणेंचाच माणूस आहे। तुम्ही म्हणताय महाविकास आघाडीचे संदेश पारकर येणार, कितीच्या मताधिक्याने येतील, कसं विजय असेल त्यांचा? त्यांचा कमीत कमी 25,000च्या लीडने येणार।
राज्य सरकार कोणाचे येईल? राज्य सरकारी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री कोण होते? मुख्यमंत्री आमचे उद्धवसाहेब ठाकरे होते. आपल्यासोबत आणि देखील इथले ग्रामस्थ आहेत. काय सांगाल एकंदरीत कणकवली विधानसभेत कसा माहोल आहे, कोणाचा जोर आहे, कोणाची हवा आहे? कणकवलीत महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जोर आहे आणि संदेशजी पारकर हे उभे आहेत आणि त्यांना आम्ही निवडून देणार. संदेश पारकर यांना का निवडून देणार आहात? का निवडून देणार तर नितेश राणे ह्या मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलल्याबद्दल आम्ही शिवसेनेला वोटिंग करणार, ते बीजेपीला वोट करणार नाही. तुम्ही म्हणताय की नितेश राणे मुस्लिम समाजाच्या विरोधात आहेत. जर आपण पण पाहिलं तर आपल्या मुस्लिम समाजातील असे तुमच्या समाजातील नेते आहेत जे ज्यांनी नितेश राणेंचे पाठराखण केले आहे की नितेश राणे हे देशभक्त मुस्लिमसोबत आहेत, जे देशद्रोही मुस्लिम समाज मुस्लिम समाजातील जे नेते आहेत त्यांच्यावर ते टीका करतात. देशभक्त मुस्लिमांच्या ते कायम साथीला राहिलेत, त्याबद्दल कसं काय सांगाल, कसं पाहता ते? मुस्लिम नितेश राणे म्हणतात मुस्लिम देशभक्त जे आहेत त्यांना ते माझ्या समक्ष आहेत, जे आपल्या विरोधात आहेत, जे देशद्रोही आहेत त्यांना मी बोलतोय. ते देशद्रोही कोण आहे? देशद्रोही आहे कोण? जे महाराष्ट्रामध्ये जे मुसलमान, जे इंडियात जे मुसलमान आहेत ते इंडियातलेच मुसलमान आहेत. आता आम्ही तुमच्याशी बोलतोय, आम्ही मुसलमान आहे, आम्ही मराठी बोलत नाही. इथला आमचा जन्म आहे, इथं आम्ही पैदाशी आहे, आमचे बापदादा इथे झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही बीजेपीला वोट देणार नाही, शिवसेनेला वोट देणार. शिवसेनेला वोट देणार म्हणताय, राज्यात कोणाचं सरकार येणार? शिवसेनेच येणार. महाविकास आघाडी जे आपला राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, हे तिन्ही मिळून सरकार येणार. मुख्यमंत्री कोण होते? मुख्यमंत्री मला वाटतं उद्धव ठाकरे होतील. आमच्या म्हणण्यानं उद्धव ठाकरे होतील. उद्धव ठाकरे का व्हायला पाहिजे? जर आपण बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे का होतील? म्हटलं लॉकडाऊनमध्ये त्यांचं बरंचसं काही आहे, सहकार्य आहे. त्याने गोरगरिबांना बराचसा मदत ही केलेली आहे, त्यामुळे ते येतील. इकडे जोर कोणाचा आहे? मशाल कोण निवडून येईल? आता निवडून आता अजून बोर्ड लावलेला नाही माझ्याकडे. मग बघूया मग कोण येतोय तो. आम्हाला काय करून इकडे दिलात? इकडे काय करून दिलात का तुम्ही? का आमच्या गावात काय केलात तुम्ही? दाखवा आम्हाला, प्रत्यक्ष दाखवा. मशाल चिन्हाचे उमेदवार कोण आहेत? कोण आता मी बघतो, आता मग कुठे चिन्ह दिलाय ते बघतो. कोण निवडून येईल? आपण जर बघितलं तर विधानसभेला नितेश आमचे राणे उभे मशाल- आहेत आणि संदेश पारकर उभे आहेत. कोण निवडून येईल? आमचं ते मशालचं आम्हाला चिन्ह हे करायचं आहे. मशालच आहे ना. मशाल चिन्हावरती मशालवर का असं का? मशाल आमची मशालच पहिलीच मशाल आहे. मशालच आपण मशाल बघितलं तर, धनुष्यबाण. या संदेश पारकर, आपण जर बघितलं तर महिलांसाठी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना राबवली, विविध योजना महिलांसाठी त्याचा अर्धा उल्लेख- तिकीट केला, तरी पण तुम्ही मशालसाठीच हा. मतदान करा असं का म्हणताय? मशालच आम्हाला मशालच आम्ही द्यायला आणि मशालच काही का सांगेल का तुम्ही मशालीसाठी मतदान करा? मशाल आहेच ना पहिलं, म्हणून मशालच पहिली मशाल आहे ना. मशाल कुठल्या उमेदवाराची आहे? आता कुणाच्या सांग? काय म्हणतात ना मला शिवसेना तेच आम्हाला आहे, हो, मशाल. शिवसेना. महायुती सरकारने इतक्या योजना राबवल्या, होय. तरी तुम्ही महायुती सरकारला का मतदान करणार नाही? आम्हाला आला आमचं कोणी? भाषणच हे केलं तर काय? भाषण तसं केलेलं आहे ना. भाषण नाही, ते मशालच आमचं आहे. होय, पहिलेच मशाल आहे ना. बरं, संग्राम आता पेटला आहे. आपण जर पाहिलं तर कणकवली विधानसभेकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं असताना उंबरठ्यात कोणाचा जोर आहे? कुठला उमेदवार निवडून येईल या कणकवली विधानसभेला? आमच्या इकडे तर संदेश पारकरांचा भरपूर जोर आहे. जवळजवळ 90 ते 95% लोक संदेश पारकरांच्या सोबत आहेत आणि ते नक्कीच निवडून येतील. आता आपण जर पाहिलं तर नितेश राणे देखील 2 टर्म इथे आमदार आहेत. त्यांना वातावरण कसं आहे? आमच्या जर वैयक्तिक आमच्या गावाचं जर हे केलं तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 90 ते 95% इथे संदेश पारकरांचा जोर आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की ते 100% इथे निवडून येतील. संदेश पारकरांचा जो जोर आहे, म्हणजे संदेश पारकरांना इथल्या गावाचं मतदान सर्वाधिक होणार, मग नितेश राणेंना का नाही? का प्रत्येकाचा वैयक्तिक आहे, काही गोष्टी आहेत किंवा
जे जातीचं राजकारण जे म्हणतात, आम्हाला सर्वांगीण विकास पाहिजे. जातीचं जे राजकारण करणार आहेत कोणीही असो, तर वैयक्तिक कुणाचं आम्हाला नाव घ्यायचं नाही, कोणी असो त्यांना आम्हाला मतदान करायचं नाही आहे. जे सगळ्यांना सर्व समाजांना सोबत घेऊन चालतील, सर्वांचा सार्वजनिक विकास बघतील, सर्व धर्म समभाव जो पक्ष बघेल त्याला आमचं पूर्ण पाठिंबा असेल, आमच्या समाजाचा किंवा आमच्या गावाचा, आणि तो पक्ष तो उमेदवार इथे निवडून येईल. विधानसभा मतदारसंघात हे 20 तारीखला मतदान आहे. या भागात नेमकी कोणाची हवा आहे, कोण उमेदवार निवडून येईल, काय वाटतंय? कितीच्या मताने निवडून येईल, काय वाटतंय? जवळ आपण जर पाहिलं तर तुमच्या दुकानाच्या ह्याच्यावरती होर्डिंग आपण लावलेले आहेत, बॅनर हे लावलेले आहेत, स्टिकर लावले ते संदेश पारकरांचे लावलेले आहेत. लावल्याबरोबर ते आता कोण सर्व ठिकाणी एकच आहे, कोण सांगणार कोण नाही. नितेश राणेंनी या भागात काय काय कामं केली? भरपूर कामं केली, रस्ते गेले, सार्वजनिक कामं सर्व केली. नितेश राणेंची यावरची हॅट्रिक पूर्ण होणार आहे. होणार, नक्की होणार. नितेश राणेंच्या विरोधात संदेश पारकर देखील उमेदवार आहेत, तर त्याबद्दल काय काय नाही होणार, दुसरा नाही येणार. आणि राज्य सरकार कोणाचं येईल? भाजप सरकार. या नवीन सरकारमध्ये कोण मुख्यमंत्री असतील त्याबद्दल काय? देवेंद्र फडणवीस. काय इथे कोण निवडून येईल? मी सांगतो इथे नितेश राणे यायला पाहिजे इथे, पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी. कारण काय माहिती आहे का, सगळे जे उद्योगधंदे गेले ते गुजरातला गेले आहेत. त्याच्यामुळे कसं माहिती आहे, मी जॉब करतो, पण सगळे जे उद्योगधंदे गेले, मी तिकडे माझा जॉब सुटला आता. मी याच्यामध्ये होतो, ज्वेलर्समध्ये होतो. जॉब सुटल्यामुळे तो मी आता दुसऱ्या ठिकाणी लागलो बजाज फायनान्समध्ये. त्याच्यामुळे महाविकास आघाडी आली पाहिजे. कारण कसं माहिती आहे का, त्या लोकांनी चांगली कामं केली होती कोविडमध्ये महाविकास आघाडीवाल्याने. पण हे लोकांनी कसं माहिती आहे का, ही लोक का दबाव ठेवत नाही आहेत. आता मोदी शाह एवढे आपल्यावर हे करतात, अन्याय करतात महाराष्ट्रामध्ये येऊन. मग ते समजलं पाहिजे मराठी लोकांना पण, की बाबा एवढा आपला अन्याय होतो आहे. त्या सगळ्या लोकांना माहीत आहे की आपले बिझनेस गुजरातमध्ये चाललेत. तर मला वाटतं की असं होऊ नये, महाविकास आघाडी इथे यायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. जोपर्यंत उद्धव साहेब होते, मी काय कुठल्या पक्षाचा नाही, जोपर्यंत उद्धव साहेब होते तोपर्यंत एक उद्योगधंदा गुजरातमध्ये गेला नाही. जसं हे सरकार आलं 2.5 वर्षानंतर, कसं जाऊ शकतो तिथे, ते रॉंग आहे. असं म्हणतात तरुण मुलं, जे तुम्ही कुठे महाराष्ट्रामध्ये फिरलात तर तरुण लोक हेच सांगतात की हे उद्योगधंदे गेले नाही पाहिजे होते, आपल्या लोकांना जॉब भेटले असते प्रत्येक ठिकाणी. तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार यायला म्हणता, मग इथे महायुतीचे उमेदवार नितेश राणे आहेत, महाविकास आघाडीच्या विरोधात आहेत, मग ते कसं करू? आणि इथे काम केलं आहे, मी कोकणातल्या म्हटलं इथे काम त्यांनी केलं आहे चांगलं, म्हणजे आपल्या कोकणामध्ये. पण राज्यामध्ये महाविकास आघाडी यायला पाहिजे. कारण काय माहिती आहे का, जो आज दबाव आहे म्हणजे त्या सरकाराचा, त्याच्यामध्ये हे आलेत, शरद पवार साहेब आले, सगळी लोक हे ज्येष्ठ आहेत, ही लोक दबावामध्ये ठेवू शकतात की बाबा आपले उद्योगधंदे तिथे नाही जायला पाहिजे. उदाहरण घ्या तुम्ही बारामतीमध्ये जा. बारामती तिचे हब केले शरद पवार साहेबांनी. तिथे आज बाहेरची फॉरेनची लोक, महाराष्ट्रातली मुलं तिथे येऊन इंजिनिअरिंगचे काम करतात. इंजिनिअरिंग लोक पोरं काम करतात, 1.5 लाख 2-2 लाख पगार येतो मुलांना. असं व्हायला पाहिजे होतं. आपल्या कोकणामध्ये पण असं व्हायला पाहिजे. मोठे मोठे उद्योगधंदे कोकणामध्ये पण यायला पाहिजेत. मग आपली मुलं मुंबईमध्ये जाणार नाहीत. तुम्ही म्हटलात की महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे, ते नितेश राणे आमदार पाहिजे. पण आमदार महायुतीचे आले तर सरकार जर महायुतीचं नाही आलं तर मग विकास निधीला खेळ बसणार नाही बसणार खेळ करून. बघा ते कसं माहिती आहे, कोण अडवू शकत नाही, त्यांचा निधी जो आहे ते अडवू नाही शकत. कारण मला माहिती आहे का, माहिती आपले जर आपण जर हे केलं कामं करतो तर कोण निधी नाही अडवत, त्यांचा अडवू नाही शकत. कारण काय माहिती आहे का, ते द्यावेच लागतात. जो कायद्यामध्ये आहे ना ते त्यांना निधी त्यांचा द्यावाच लागतो. जो असतो ना निधी त्यांना पास करतात राज्य सरकार, तो त्यांना निधी त्यांना द्यावा लागतो. तुला काय सांगणार आहे मी, आम्ही आता कोणाचं जास्त मतं पडणार ते येणार. कोण कोण उभे आहेत, काय आहे? मला त्यातलं काही नाही माहिती, मी तिकडे अजून मी ऐकलं नाही आहे. मी लांब आलोय जांभवडे आपल्या कणकवली मतदारसंघातच येतं. हो, नितेश बरोबर. राणे आणि संदेश पारकर हे दोन महाविकास आघाडी आणि महायुतीचे दोन उमेदवार उभे आहेत. त्यापैकी कोण येईल? आता कोण येईल तर आता मी नेमकं कसं सांगू बाबू, कसं सांगू शकत नाही मी. तसं ऐकलास कसं सांगू शकतो. आपण जर काकी आजी बघितलं तर महायुती सरकारने तुमच्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली. होय होय. आता ते पण त्याचं नेमकं काय आहे ते माझं नाव सांगते आता पहिलं.
महिलांसाठी लाडकी बहीण योजना हा राबवली मग होती. तेच येणार. तेच येणार का? हा तेच येणार. मग त्या महायुतीचे उमेदवार इथे नितेश राणे आहेत. होय ते काय निवडून येतील की कोण येतील? मग ते असं मग आम्ही तेच देणार मत. आता त्यांची- गाडी कुठली आल्या हो त्यांची निशाणी कुठली आहे काय माहित आहे का? नाही माहिती. आम्हाला दाखवते तो निशाणी आहे. ऐकला आम्हाला दाखवते तो आम्ही निशाणी बघणार ती हेरी कुठली आम्हाला माहिती. यापूर्वीचं जे सरकार होतं म्हणजे महायुतीचं जे सरकार होतं त्या सरकारने ज्या योजना राबवल्या त्या चांगल्या होत्या का? ते काय कसले दाखवतात याक नाही करतात याक आम्हाला त्यातले काय दाखवतायत नाही काय रे. इकडे कोणाची हवा आहे काय वाटतं? राणे साहेबांचे नितेश राणे कितीही मताधिक्याने निवडून येते काय वाटतं? 50,000च्या. आता नवीन सरकार महायुतीचं बसेल महाविकास आघाडीचं बसेल? हा येतील नितेश राणे येणार ते आमचं सरकार. मुख्यमंत्री कोण असतील महायुती सरकार? आता आमचा मुख्यमंत्री आता भाजपचा फडणवीस. आणि आता नितेश राणे तुमच्या म्हणण्यानुसार जर तिसऱ्यांदा आमदार झाले तर त्यांनी या भागात काय करायला पाहिजे? कोणत्या कामं काय बहुतेक सगळीच झाली आहेत आता पण तरी पण अपेक्षा वाढतातच ना आमच्या. हे रस्ते व्हायला पाहिजे चांगला घाट आमचा घाटमार्ग आम्हाला आमचा व्यापार म्हणजे घाटावर अवलंबून कोल्हापूर जिल्ह्यावर. कोल्हापूर जिल्हा आमच्या जवळ एकदमच मग त्यामुळं आमची रहदारी तिकडनंच असते. त्यामुळं कोल्हापूर रोड चांगला व्हावा एवढीच आमची अपेक्षा व्यापारी दृष्टीने. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर की महागाई एक विषय केला जातो. तुमच्या व्यापाराच्या दृष्टीने खरोखर महागाई आहे का? महागाई भरपूर आहे ती नवीन येणाऱ्या सरकारने महागाई त्याच्याकडे लक्ष टाकावा. परवा दिवशी आमचा पण विषय झाला तिथं आमदारांना आम्ही व्यापारी सगळे भेटायला गेलो होतो आम्हाला बोलवलं होतं तेव्हा पण झाला विषय. महागाईवर लयच हे आहे सध्या. तर लोकांनी पण त्याच्यासाठी किंवा आमदारांनी पण त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आज काय बाजाराला आला होता? नाही डॉक्टराकडे आले. काय वाटतंय कोणाचं सरकार येईल? इथे कोण आमदार होतील? ते कोण आमदार आता काय सांगणार आम्ही काय सांगणार कोण येणार ते मत तर मतावरती आहे ना. तुम्ही तर मत देणार आहे कोणाचं नाव आहे? आम्ही देणार ते मत तर हे सर्व योजना वगैरे काढल्या. आता वस्तू घ्यायला झाला तर सामान्य माणसाला वस्तू देण्यासारखं नाही. महागाई एवढी केला नाही आहे. आणि निवडणुकीस म्हणजे हे बाकी खर्च करतात ते अलग म्हणजे तुम्ही लाडकी बहीण किंवा आणि काय काढा त्याच्याबद्दल आमचं काय हे नाही. पण ते महागाई कमी करा ना. लाडकी बहीण इकडनं आमच्याकडनं घेता आणि तुम्ही तुमचं नाव सरकारचं नाव मोठं की आम्ही लाडकी बहिणीला हे दिलं म्हणून असं बी आहे ना. महागाई थोडी कमी केली असते तर लोक बोलले असते बाबा चला योजना काढल्या ते आमच्या लाभदायक आहे. तर महागाई सर्वसामान्य माणसाला जगण्यासारखं अशी तुमच्या महागाई. म्हणण्यानुसार महागाई कमी व्हायला पाहिजे हा. मग योजना काढा. हां असं नाही. इथे कोण निवडून येईल? नितेश राणे आमदार आहेत आता आणि तिसऱ्यांदा पुन्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्या विरोधात संदेश पारकर आहेत आणि इतर 4 उमेदवार आहेत. नेमकं कोण निवडून येईल काय? आता काय सांगणार कोण जे मतं पडतील देतील. आता आम्ही म्हटलं हा नितेश राणे आला माझ्या एका मताने येणार नाही बाकी सर्व मतं पडली पाहिजेत ना. आता कोण निवडून येईल? आता काय माहीत हा? मी काय सांगते आवाज या तुमच्या भागात कोणाचं वातावरण आहे? कोणाचा जोर आहे? राण्यांचाच आहे. राणेंचा, नितेश राणेंचा. नितेश राणे तिसऱ्यांदा आता आमदारकीसाठी उभे आहेत. कितीच्या लीडने आमदार म्हणून निवडून ठीक आहे मी काय सांगते एवढं सांगते मी. राज्यात महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं सरकार येईल? आघाडी येईल. हा? आघाडी येईल. आघाडीचं येईल. इथे आमदार नितेश राणे होती पण सरकार महाविकास आघाडीचं येईल. हा? मुख्यमंत्री कोण होतील काय वाटतं? काय हा? माहीत नाही एवढं. बरोबर ना? इकडे कोणाचं वातावरण आहे? कोणाचा जोर आहे? कोण निवडणुकीत निवडून येईल? आता कोण येईल तर बाबा आम्ही कसं सांगणार आधी. हा? कोणाचा जोर आहे? किंवा तुमच्यापर्यंत कोणी सांगायला आलं होतं की बाबा याला मतदान करा त्याला मतदान करा? अजून कोण आलेलं नाही. हा. आता येणार हा, लोकसभेला ज्यावेळी मतदान झालं होतं त्यावेळी कोणाला तुम्ही मतदान केलं होतं? तेव्हा महायुतीला केलं होतं की महाविकास आघाडीला केलेलं होतं? काय एवढं समजताय.
आता महिलांसाठी या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आहे. एसटी प्रवास अर्धा केलेला आहे. ते सरकार येईल की महाविकास आघाडीचं सरकार येईल? नाही समजत आघाडी कोणाचं सरकार राहील? आता लाडके बहिणीचं हे आहे ना, तर आता लाडके बहिणीला देणार. लाडक्या बहिणीला देणार ते सरकार येईल. आता कसं सरकारी असेल तर आम्हाला काय अजून कळतच नाही, समजलं. बरं. हा, आता लाडकी बहिणी आता देते पैसे म्हणून आम्ही आणणार, होय की नाही. तुला कुठल्या योजनेचा लाभ भेटला? लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटला? कुठल्या योजनेचा लाभ भेटला? लाडके बहिणीचं भेटलं. किती हप्ते आले? एकच आणलाय मी, अजून जास्त नाही. मग त्या सरकारला मतदान करणार काय? ते आता बघू कुठच्या त्या, आता काय ठरल आमच्याकडे ते, आमच्या याच्यात ठरल ते अजून ठरलं नाहीये. नाही. नारायण राणेंची सीट येणार. नारायण राणे उभे आहेत की नितेश राणेंची सीट येणार इकडं. नितेश राणेंची निशाणी कुठली आहे? हा, कमळ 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 आहे. नितेश राणे कितीच्या लीडने निवडून येते काय वाटतंय? कमीत कमीत 50,000च्या लीडने तरी निवडून यायला पाहिजे. सरकार कोणाचं येईल? हा, राणे म्हणजे जे नितेश राणे आहेत तेच सरकार येणार. सरकार येणार. आणि नितेश राणे आता तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे राहत आहेत. तुमच्या म्हणण्यानुसार ते निवडून आल्याच्या नंतर या भागात, तुमच्या भागात कोणती विकास कामं करायला पाहिजे त्या वाटतं? त्याने आता म्हणजे त्यांच्या विकास कामासाठी नाव ठेवण्यासारखी जागाच नाही आहे. एवढी विकास कामं चांगल्या प्रकारे त्यांची चाललेली आहे. आणि अजूनही ते आले, ह्या वेळेला तिसऱ्यांदा आले तर आणि चांगल्या प्रकारे विकास करतील. खरोखर चांगले आहेत नेते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.